जालना जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलन राज्य सरकारने चिरडण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटायला सुरुवात झाली असून राज्यभरातील अनेक जिल्ह्यामध्ये उद्या बंदची घोषणा करण्यात आली आहे। परभणी जिल्ह्यात देखील याचे मोठ्या प्रमाणात पडसाद पडले असून जिल्ह्यातील मानवत येथे उद्याच्याला मानवत बंदीची हाक देण्यात आली आहे। मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जालना जिल्ह्यात सुरू असलेल्या उपोषणावर राज्य सरकारकडून पोलिसांद्वारे लाठीचार्ज करण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे आणि त्यामुळे राज्यभरातील मराठा बांधवांमध्ये असंतोष असल्याचे दिसून येत आहे। जंगिरे पाटील बसले होते मनोज जरंगे, पण विनाकारण शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू होतं, पण विनाकारण शासनाने आणि पोलीस प्रशासनाने लाठीचार्ज करून आमच्या महिलांना व म्हाताऱ्या वृद्ध माणसांना सुद्धा व लहान लेकरांना सुद्धा लाठीचार्ज केलेला आहे। त्यामुळे परभणी येथे आता आम्ही रस्ता करून उद्या परभणी बंदची हाक देत आहोत आणि आम्हाला सर्व व्यापारी वर्गाला विनंती आहे की उद्या मराठा समाजासाठी आपण आपले दुकानं प्रतिष्ठानं बंद करून आम्हा सर्व मराठा समाजाला आपण पाठिंबा जाहीर करावा। जय जिजाऊ जय शिवराय। परभणी जालना जिल्ह्यामध्ये मराठा समाजातील बांधवांवर जो अमानुष अत्याचार झाला, लाठीचार्ज झाला, या घटनेचा आम्ही मराठा बांधव परभणीच्या वतीने जाहीर निषेध करतो। या सरकारचा जाहीर आम्ही या ठिकाणी निषेध करतो। अशा प्रकारचा सगळे सरकारमधले चांगले लोक असताना अशा प्रकारचा लाठीचार्ज महिलांवर, मुलांवर, आमच्या बांधवांवर होणं अपेक्षित नव्हतं। या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि रस्ता रोको करून परभणीमध्ये आम्ही याचा निषेध केलेला आहे आणि उद्या जर महाराष्ट्र बंदची हाक दिली तर सर्व महाराष्ट्रातील बांधवांनी या ठिकाणी महाराष्ट्र बंद करून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा ही नम्र विनंती। जय शिवराय। ब्युरो रिपोर्ट DLP न्यूज परभणी।